ओरोस येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक 1 मध्ये सरस्वती पूजन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडलं। या मंगल प्रसंगी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या मनोरंजक सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली। विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दल आणि कलेबद्दल आवड निर्माण व्हावी यासाठी हा दिवस शाळेत खास पद्धतीने साजरा करण्यात आला। सरस्वती पूजनानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध नृत्याविष्कार आणि लघुनाटिकांचं सादरीकरण केलं। लहानग्यांनी आपल्या सहज आणि निरागस अभिनयातून प्रेक्षकांचे मनसोक्त मनोरंजन केलं। शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतलेत। विद्यार्थ्यांचे पालक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते। त्यांनी मुलांच्या कलाकृतींना भरभरून दाद दिली। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।